नमस्कार मंडळी. मंगळसूत्राची डिझाईन युनिक असावी असे प्रत्येक स्त्रीला वाटते. मग या इंटरनेटवरून किंवा वेगवेगळ्या ज्वेलर्सच्या दुकानांना भेट देऊन मंगळसूत्राच्या डिझाईन शोधल्या जातात. हिरा हे सदा गेले असे उगाच म्हणत नाही. महिलांना त्यांच्या ज्वेलरीमध्ये एकतरी हिरा असावा असे वाटते. खास तुमच्यासाठी आम्ही डायमंड मंगळसूत्राचे प्रकार आणि डिझाईन शोधून काढले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रोज घालण्यासाठी डायमंड मंगळसूत्र. खूप जणांना रोज घालण्यासाठी असे मंगळसूत्र हवे असते, ते थोडे वेगळेही दिसेल आणि सुंदरही. अशासाठी हिरा हा एकदम परफेक्ट आहे. तुम्ही हिऱ्याचे पेंडंट बनवू शकता. हिऱ्याचा आकार गोलाकार किंवा चौकोनी असा ठेवून तुम्हाला त्याचे मंगळसूत्र बनवता येऊ शकते. मंगळसूत्र बनवण्यासाठी तुम्हाला चेन किंवा काही सरी असे काहीतरी बनवता येईल. डायमंड वाटी मंगळसूत्र. डायमंडच्या वाटी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही डायमंड वाटी मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. डायमंड वाटी दिसायला खूपच सुंदर आणि रिच दिसते. तुम्ही लहान मोठे असे कोणतेही मंगळसूत्राचा आकार यामध्ये करू शकता. ज्यांना खूप डेलिकेट असे मंगळसूत्र हवं असेल त्यांच्यासाठी हा मंगळसूत्राचा बेस्ट असा पर्याय आहे. पीकॉक डायमंड मंगळसूत्र. डायमंडमध्ये हल्ली बरेच प्रकार पाहायला मिळतात. वेगवेगळी सुंदर पेंडंट यामध्ये असतात. तुम्हालाही असे पेंडंट आवडत असतील तर तुम्ही मोर डायमंड मंगळसूत्र करून घेऊ शकता. मोर हे चैतन्याचे आणि आनंदाचे प्रतीक आहे, त्यामुळे ते गळ्यात अधिक शोभून दिसते. तुम्हालाही जर काहीतरी वेगळं असं करायचं असेल तर तुम्ही नक्कीच मोर डायमंड मंगळसूत्र घालू शकता. सेलिब्रिटी डायमंड मंगळसूत्र. खूप जणांना सेलिब्रिटीनी कोणती मंगळसूत्र केली ही जाणून घ्यायची असतात. त्यांनी केलेल्या मंगळसूत्रानंतर आपण कशा प्रकारची मंगळसूत्र करायची याचा विचार करतात. सेलिब्रिटी मंगळसूत्राचा विचार केला तर ती फारच नाजूक आणि सुंदर असतात. त्यामध्ये चैन आणि खड्यांचे काम केलेले असते, जे खूपच सुंदर असते. त्यामुळे तुम्ही अगदी हमखास सेलिब्रिटी डायमंड मंगळसूत्र ट्राय करायला हवे. तुम्हाला कोणता डायमंड मंगळसूत्राचा प्रकार सर्वात जास्त आवडला तो आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.